कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाड इथं तात्पुरत्या स्वरूपामध्ये फिजिशियन ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर अभिजित चितारी आणि डॉक्टर मुकुंद अंबापूरकर यांना नियुक्ती देण्याचे आदेश देण्यात आले. तसेच कायमस्वरूपी डॉक्टर्स नियुक्ती करण्याचे अधिकार शासनाला असून कायमस्वरूपी नियुक्ती मिळावी याकरिता आयुक्तालय आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे पाठपुरावा केला. तसेच अधिपरिचारिका सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी दिली. तसेच सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून 1 मेला होणारं आंदोलन मागे घेण्यात आलंय अशी विनंती केली आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ मेळावा तसेच इतर सुविधांबाबत सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेकडून उपोषण करण्यात आलं होतं. उपोषण सोडताना 1 मे पर्यंत पूर्णवेळ डॉक्टर न मिळाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दोन्ही संघटनांकडून देण्यात आला होता. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचंही याकडे लक्ष वेधण्यात आलं होतं. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी यासाठी पुढाकार घेत पाठपुरावा केला होता. त्यानुसार शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहे. दरम्यान तात्पुरत्या स्वरूपामध्ये फिजिशियन ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर चितारी आणि डॉक्टर अंबापूरकर यांना नियुक्ती देण्यात आल्याची माहिती शल्यचिकित्सकांनी दिली आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील आयसीयू युनिटला स्टाफ, ड्रेनेज व्यवस्था, शवविच्छेदनगृह दुरुस्तीसह इतर सुविधा पूर्णत्वास आणल्या जात आहेत. सामाजिक बांधिलकी, युवा रक्तदाता संघटनेच्या बहुतांश मागण्या पूर्ण झाल्या असून 1 मेला आंदोलन मागे घेण्यात यावं अशी विनंती डॉक्टर पाटील यांनी केली आहे. दरम्यान आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार दीपक केसरकर यांनी येणाऱ्या भरती प्रक्रियेत फिजिशियन देण्याचं मान्य केलंय. येत्या महिनाभरात तो मिळणं अपेक्षित आहे. तात्पुरत्या स्वरूपात 2 फिजिशियनना नियुक्ती दिली असून न्यूरो अन हार्ट स्पेशालिस्ट असल्यानं तीही सेवा मिळणार आहे. मात्र आमची मागणी ही पूर्ण वेळ फिजिशियन उपलब्ध व्हावा अशी आहे. शासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही उपोषण स्थगित करत आहोत. मात्र येत्या महिनाभरात पूर्ण वेळ फिजिशियन न मिळाल्यास नाईलाजास्तव पुन्हा तीव्र आंदोलन उभारावं लागेल असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याची, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी दिलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.